दोघांचे एकदम मग कसं वाटायला एक दिवस आमची पोटात निमो जेवण का सांगायचं आपण निमो कोणा रे काय म्हणतात गावाले बरे असतात मा बरेच रावा खोया वाट बघी होत्यात मा काय करतले गावात गेलेले गणपतीचा देव समजान घेते तो पित्रा समजान घेऊची नाही मा पुन्हा जाऊचा लागला म्हाळासाठी स्पेशल नाही का वडा मारले आणि सोमता पाटला पाटी परत मुंबई दिले गावात जर व्हिडिओ काढून जाऊन देत ना सवड असतात ना कामापुढे योग्य कामापुढे काही सवड नाही मला हळी नाही आता व्हिडिओ काढले पाच दिवस बाका लागणार नाही मोठी ओळख काढलेली आहे आम्ही ओळखीशिवाय काय जाणं ऐकले क्वारंटाईन नाही का काय नाही गेलं आणि इलो ओळख ताट होती म्हणून गेलो नवलू ना मजा नाही म्हाळा दरवर्षीसाठी सगळं आपला काय आपलं आपणच करूचा यंदा गणपती नाही हा नाही म्हाळाची मजा नाही म्हटलं तुमका म्हाळाचे गजरे तरी सांगतं यंदा म्हाळ कसे झाले त्याचे ऐकात गे सावतीनी बरी असं मा होय बाई विचारू चला आजकाल कोणाचा भरोसा असा बरी असं मा बाकी गणपती कशी झाले व्यवस्थित ना होय गे मजा नाही म्हणून काय करते मुंबई खरा इल्ली काय तू नाही मा बरं झालं नाही नाही तसं नो अगं चौदरेच हडे त्यांची पण ढाना दिसतात ना नाही एकटी बरं मी हो माळ घालू का दिले नाही बाई गणपतीत नाही सांगा मला शेजाऱ्यांकाच चांगला आवडून घ्या हो देव समजावून घेत घे कित्रा कोण समजावून घेते येऊचा लागला कामाशिवाय कोण फोन करता कामापुढे सवड असा फोन करू पण गे हा असा 2 दिवसांनी सवाशे नव्हते मग ती दरवर्षा होणार आठवण करून फोन केलं ती भिया नको गे तोंडात फाडो बांधूनच जेवण करून ऐकते होय होय गोमूत्र टाकून दिले घरात सगळीकडे ती काही एक घ्या नको जास्त कोण नाही ऐकलं दोघा तिघा बाल माणसं का सांगले रानू आणि एक जोडा योग निमो आणि एक आकवाय हां परत नको मग आठवण करू काय तुमची कोणारच सांगले नाही खाली बाई कोणच्या घराकडे जाऊ भय दिसता हो ना घराकडे येऊ वयात कसा येऊन सांगतो काय तसा हां हां आठवणी ये मात्र हां चल देव बरा करू चल यंदा कोणा आमंत्रणा दिवशी लागली कोणाच्या घराकडे जायची आली बंदी असं ना म्हणा काय घे मैदानी माय कसली घालतात लॉकडाऊन मध्ये या वगैरे राहा ती आम्हाला शिकवू नको तुझं ते काम कर बघ अगे सगळ्यांका बलय तर ती कोरोना असा मगे आग लागो रे त्या कोरोनाच्या तोंडा इतके दिवस बाबा सगळं सांगल्या तुमचं ऐकला असे देव करा असे गणपती करा आता बाबा ह्या काय सांगा नको ऑनलाईन वाडी बिडी दाखया त्या जमा झालाय प्रश्न आजा पंजाचा असा त्यांका जर आगिलो तर खाल्या पोराकणाचा बरा जाव व्हाया म्हणा ह्या आमका करूच व्हाया आता तुमचे नियम आणू नको मग ये बाबा पितरांचो राग कोण बाबा आवरी देवाचा माहीत असता वेडी वाकडी सेवा त्याका चालता ह्या पितरांका नाही ना चालायचा यंदा कोरोनाच्या भियान ते इले तरी खालती पितराका काय माहिती आराष्ट्र इले बाबा यंदा इले ते कोणाक भियानच नाही कोरोनातून बरो अरे देवा केळीच्या खोल्यांका फोन करून विसरलाय त्या काधी फोन करते खाल्या खोलण्याचं परत वाणी आत रे रमल्या असं आहे माझी तो का गेलं कसं नाही रे आली विचारचा लागता सगळ्यांका राग नाही मारू का इलो तरी विचारता कोण तुझ्या रागाक माझा या तोंड फाटतो अरे काम होतं तुझ्याकडे बारीक 50 केळीच्या खोल्या हाडून दिसी कित्या लगीन असा आता म्हाळ वाचा आणखी काय असताला म्हाळ असा मरे हां तुका आता आमंत्रणा लिहू येते ना म्हाळ असा का लाऊडस्पीकरला गाणी कसली लाव म्हाळाची ते आईला पहिले विचार नका केळीच्या खोली सांगले ते घेऊन या हां आणि जेव काही नाही जेवचे आमच्या गे वडाप सोडतंय ती कोरोना आणि गेला मग चाललाय हा ये पण केळीच्या खोल्या आडती 3 साला आठवण हां चल यांना म्हाळ नाही ना पण लोकांची वडपाच होती खाऊन खाऊन वाय सावध जातली आणि वाट ढवळतली होती तुझा कसा माझा कसा म्हणा कसं असता म्हाळाच्या निमतान 4 बायमाणसं एकत्र येतं मग एकदा झाली होतं यंदा विषय काय असतो माळ असले असते मोठे तर कोरोनाचो कसं कोरोना गेलो कशी कोण मेली काय झाली माती आणि भूत ऐका गेलो आता कंटाळतो आणि ही बोलते यंदा माळ आणि यांका सगळा चुकला
व्हाळ असलो का 4 तऱ्हेची 4 बाल माणसं येतात. त्यांचे मानपाने बाई मोठे. वायत कोणचा हडे जाता कामा नाही. वायत कोणचा असा कोपर लागलो काही सुजू मला तर त्यांची तुमच्या नसू. वयलाटाची म्हातारी गेली इली अंचुरीकडे बसले. माका तर एक काम होता मरणाचा आणि हिचे गादाली सूट म्हणता कशी तुझी बाई पणची सासू बाई देव माणूस कोण केव्हा दारा दिला काय केव्हा रिकामी हाताने घालेल काही ना काय हातीर घाली मी उठला आता तरी खरी रिकाम्या हाताने जातो काही ना काय मागतेस असं माणूस दिवचा कोणाकडे काय पण सांगायची पद्धत बघायची. तुझ्या साशीचा हात कायम असतो केव्हा बाई अशी रिकाम्या हाताने घालेल असं नाही. मी उठला बाई समजला काय सांगायचं असं तर संध्याकाळी ही जाऊक लागली तेव्हा बरे मोडे घातलं सामारा सगळा मानान दिले. परत ऐकत तर कोणाक व्हाया सकाळीचा समाज मी समजायचा काय तर समाज सगळा बांधान दिले. ह्याचा झाला. दुसरी सईबाई आमची ती हय त्या गडबडी धिका पाठी दिवची मी विचारलं. दुसऱ्या दिवशीचे किती गड मोठे गजाली बघून बघून आपल्याला पाठी दिले माका दिले नाही. अगो काय सांगतो आता 4 माणसात गडबडीत होता असा मागान गेली नाही दिलं तर ना ते हिना बाई गजाली केली झाला. दुसऱ्या दिवशी माका जेव्हा समजला तेव्हा वरण 2 पाती दिले. म्हटलं बाई राग रुसय नको लोकांच्या देवा पित्रांसाठी केला कोणचे राग रुस मिळवलेले आमका बाबा ह्या आवडाचे बरं वाढता नाही कोणाक कमी जास्त राहता नाही. सुखांचा एखादा वाढूचा रावला मा तर मागान घेऊची नाही पण पाठसून कुटू करते माका असला आवडणार नाही का हाय आता माणसात मागान घेऊचा आणि खाऊचा पासून कित्या बोलावाय सांगा केला कित्या तुमका घालूकच केला माका घरात ठोक केला आज कोणाक घातला तर बाय पुण्य गाव त्याला पाहिजे काय असता पैसो येतलो जातलो माणसांका घालून जोडून त्याला पुण्य असताना आता तुला उपयोगी येतात त्याच्या रुसवे फुगे कित्या करू आहे सांगा काय तर सडसडीत खाया आमका काय नाही आमचा हात असोच असता काय. दुसरा तयार असा आता हिरोईन भाळा घेताना मग नवीन साडी नवीन साडी नेसली काय का सांभाळूकच पुरे कसं असता 4 चौकाच्या रांधताना खंय तोपाची गज लागता खंय माती लागता काय लागता पण नाही असला काय लागला काय त्यांचे सुरू झालं मग असला नेसाने येऊ आहे की त्या 4 चौकात कसले जुनी पुराणी नेसाने आहे ना तर नाही लग्नात जातात तशी मोठे नवीन साडी घालून येतो. बरं आज ना त्या जोड्या गाडी पाचकांनी काय मोठी जाणते पानं येते उठी भरून पाया पडतो ना तेव्हा बरोबर टोचान बोलते जशी काय आमची कोणवरती गेलेली पित्रा तिच्या तोंडासून बोलते. असं आजचा दिवस असा म्हणा वगी रावाचा लागला. बरं ती नकट्या ती आकवारी आज भलतीच तोरा दिलेली असते हातातलं तो ओटी भरून घाललेलो होतो मोठा रुमाल सावरीत आणि त्या नकट्या देईन येऊची ती पाती अशी हलत चलतली तोऱ्यात. काय रे एक काम होता रे काय झाला पप्पा सांगितलं निम मला माझे येशील काय छे मॅच झालंय काय लगीन ठरला माझा लॉकडाऊन मध्ये राहला नाही तर यंदा चतुर्थी पूजा असतली होती आणि तो निमो त्याका आज मोठं दूध दिलेलो उन्मत जातात कसो जोग बसलो का अजिबात उठाक बघूचं नाही बाकीच्यांका पण उठायचं असतं नाही हे उठल्याशिवाय बाकीच्यांका उठाक गावलं नाही. बरं ते निमे गावताना बाई नाखी 17 गारा फिरायचा लागला गावात मग लगीन जाऊन नाही म्हणा निमे 50 गावते पण हळाच गावात गावाचे नाही की त्यांच्या कपाळात तेल घालतात ना चपचबी राखीतला का त्यांना नको तेव्हाची पोरा निमो म्हणा धावत नसती पण आताच्या पोरांना ऐकलं खूप फिरायचं लागतं बाई निम्याचं. त्या आमच्या बारक्या दिराचं जी त्याका काल कसली दिली तिड नन बसलो माझ्या दिवशी रागात नवीन कपडे वगैरे ते ह्या म्हाताऱ्यांचा भलताच बघा भाई त्याका कोणतरी जाणतो ते फुगान बसलो असतो त्याका हे आता दिया काय यांका बोलतो यांच्या पुढे बोलायला काही ऐकायचे पण आमका माहिती तो किती अनुसाम बसलो होतो. आमच्या लोकांका ना घाण सवय बाकी नाही आमच्याच लोकांना म्हणजे ह्या असाच कित्या तसाच कित्या करतो ह्या असा करता नाही. हो आपले पूर्वज होते ना त्यांच्याकडे का मोठे डिग्री नाही होते त्यांना ना अक्कल होती आपल्यापेक्षा म्हणजे काढले ना रीतीभती त्यांच्या मागे पण काहीतरी शास्त्रीय म्हणजे तुमच्या भाषेत वैज्ञानिक कारण असाच त्या शोधा अभ्यास करू आणि मगे मा ह्या रीतीभातीर बोला आणि खरा खोटा श्रद्धा अंधश्रद्धा ह्याच्यात अडकण्यापेक्षा ना वाईट अभ्यास करा प्रत्येक गोष्टी. जो गेलो तो सोपलो ह्या आमची संस्कृती मानत नाही. जो गेलो ना त्याच्या आमचा अजून पण प्रेम असा आणि त्या दाखवक म्हणाल ना ह्या दिवसात का होईना आम्ही त्याच्या नावांना त्याची आठवण काढतो आणि 4 चौघा लोकांका जेव घालतो. आता त्याची आत्मा शांत होता काम का माहितल्या पण त्याची आठवण काढून 4 चौघांका जोग घालून ना आमचा आत्मा मात्र शांत होता.
पुरी वाजून झाले गे नाही गो असं अजून काय काय म्हटलं होते काय म्हणतात गावाला बरे मा वडपा मारलं ना नाही तुमका चुकली असतली मी जाऊन दे देवाचं कसा समजायला खालतो